आपण वनस्पतीची अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया आहे फोटोसिंथेसिस म्हणजेच प्रकाशसंश्लेषण क्रिया याविषयी माहिती घेतलेली. तर प्लांट्स प्रोड्यूस कार्बोहायड्रेट्स बाय द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस. मग फोटोसिंथेसिस या प्रक्रियेमध्ये म्हणजे प्रकाशसंश्लेषण या क्रियेमध्ये वनस्पतींच्या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये वनस्पती कार्बोहायड्रेट्सचं उत्पादन करतात. कार्बोहायड्रेट्स कसे तयार होतात? तर आपण बघितलं वनस्पती कार्बन डायऑक्साईड घेतात वातावरणातनं, त्यानंतर पाणी घेतात. मग वनस्पतीमध्ये हवेमधले जे कार्बन आहे, हायड्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, या सगळ्यांच्या साहाय्याने कार्बोहायड्रेट्स तयार होतात. सो कार्बोहायड्रेट्स आर मेड फ्रॉम कार्बन, हायड्रोजन अँड ऑक्सिजन. प्रोटीन्स आर मेड फ्रॉम कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन अँड नायट्रोजन. कार्बोहायड्रेट्स तयार करण्यासाठी कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन लागतो आणि प्रोटीन्स तयार करण्यासाठी कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन बरोबर नायट्रोजनसुद्धा लागतो. वनस्पती कार्बोहायड्रेट्स तयार करतात फोटोसिंथेसिस प्रक्रियेने, पण प्रोटीन्स तयार करण्यासाठी नायट्रोजनची सुद्धा आवश्यकता असते. मग वनस्पती हा नायट्रोजन कसा मिळवतात? हाऊ डू प्लांट्स ऑब्टेन द नायट्रोजन नेसेसरी फॉर द सिंथेसिस ऑफ प्रोटीन्स? तर एअर कंटेन्स गेशियस नायट्रोजन, हवेमध्ये वायुरूप नायट्रोजन असतो. हावेवर प्लांट्स कॅनॉट युटिलाइज गेशियस नायट्रोजन, पण वनस्पतींना हा वायुरूप नायट्रोजन घेता येत नाही. वनस्पतींना नायट्रोजन घेण्यासाठी इट नीड्स टू बी फिक्स्ड, दॅट इज कन्वर्टेड इन टू कंपाऊंड्स. म्हणजे त्या नायट्रोजनचं कंपाऊंडमध्ये म्हणजे संयुगामध्ये रूपांतर झालेलं असेल, तो फिक्स असेल तर वनस्पतींना तो घेता येतो. हवेमधलं नायट्रोजन वनस्पतींना डायरेक्ट घेता येत नाही. मग ह्या नायट्रोजनचं जे फिक्सेशन आहे हे दोन प्रकारे होतं. फिक्सेशन ऑफ नायट्रोजन ऑकर्स बाय बायोलॉजिकल अँड ॲटमॉस्फेरिक मेथड्स. दोन प्रकारे नायट्रोजनचं फिक्सेशन होतं. ह्या ज्या दोन मेथड आहेत, बायोलॉजिकल फिक्सेशन ऑफ नायट्रोजन आणि ॲटमॉस्फेरिक फिक्सेशन ऑफ नायट्रोजन, हे आपण बघणार आहोत. तर बायोलॉजिकल फिक्सेशन ऑफ नायट्रोजनमध्ये काय होतं? 2 डिफरंट टाईप्स ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स कॅन ब्रिंग अबाउट बायोलॉजिकल नायट्रोजन फिक्सेशन. दोन वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्मजीव आहेत. हे सूक्ष्मजीव बायोलॉजिकल फिक्सेशन ऑफ नायट्रोजनच्या जैविक स्थिरीकरणामध्ये उपयोगी पडतात. कशा प्रकारे? बघा, रूट नोड्यूल्स ऑफ लेग्युमिनस प्लांट्स कंटेन द रायझोबियम मायक्रो ऑर्गॅनिझम्स. वनस्पतींच्या लेग्युमिनस प्लांट्स म्हणजे द्विदल वनस्पतींच्या मुळावरच्या गाठीमध्ये रायझोबियम नावाचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात. हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स काय करतात? दीज मायक्रो ऑर्गॅनिझम्स ॲब्सॉर्ब्स ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन अँड कन्वर्ट इट इन टू इट्स नायट्रेट, दॅट इज अ कंपाऊंड. तर द्विदल वनस्पतींच्या मुळावरच्या गाठीमध्ये रायझोबियम नावाचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात. हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स हवेमधला जो नायट्रोजन आहे तो ॲब्सॉर्ब करतात, शोषून घेतात आणि त्याचं नायट्रेटमध्ये म्हणजे कंपाऊंडमध्ये रूपांतर करतात. दुसऱ्या प्रकारचे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांचं नाव आहे ॲझोटोबॅक्टर. तर मायक्रो ऑर्गॅनिझम्स लाईक ॲझोटोबॅक्टर आर प्रेझेंट इन सॉईल. हे कुठे असतात? तर ॲझोटोबॅक्टर हे सूक्ष्मजीव मातीमध्ये असतात आणि हे सुद्धा ॲटमॉस्फेरिक नायट्रोजनचं नायट्रेटमध्ये रूपांतर करतात. अशा प्रकारे नायट्रोजनच्या बायोलॉजिकल फिक्सेशनमध्ये दोन मायक्रो ऑर्गॅनिझम्सचा उपयोग होतो. त्यांची नावं काय? रायझोबियम आणि ॲझोटोबॅक्टर. आता जी दुसरी पद्धत आहे नायट्रोजनच्या फिक्सेशनची ती आहे ॲटमॉस्फेरिक फिक्सेशन ऑफ नायट्रोजन. आता काय होतं? लाईटनिंग ऑकर इन द रेनी सीझन. पावसाळ्यामध्ये नेहमी विजा चमकतात. This causes atmospheric nitrogen and oxygen to react with each other to form nitric oxide, which is again oxidized to form nitrogen dioxide. ज्यावेळेस विजा चमकत असतात त्यावेळेस हवेतला नायट्रोजन आणि ऑक्सिजन एकमेकांशी रिॲक्ट होतात, त्यांची रिॲक्शन होते आणि त्यापासून नायट्रिक ऑक्साईड तयार होतं. NO हे नायट्रिक ऑक्साईड तयार होतं. या नायट्रिक ऑक्साईडचा परत ऑक्सिजनबरोबर संयोग होतो, म्हणजेच त्या प्रोसेसला आपण ऑक्सिडायझेशन म्हणतो आणि यानंतर नायट्रोजन डायऑक्साईड म्हणजे NO2 तयार होतं. हे जे नायट्रोजन डायऑक्साईड आहे, दिस नायट्रोजन डायऑक्साईड डिझॉल्व्स इन रेन वॉटर अँड इज कन्वर्टेड इन टू नायट्रिक ॲसिड.
मग हे जे नायट्रोजन डायऑक्साईड आहे NO2 हे पावसाच्या पाण्यामध्ये विरघळतं आणि त्याचं नायट्रिक ॲसिड म्हणजे HNO3 मध्ये रूपांतर होतं. पावसाच्या पाण्याबरोबर हे नायट्रिक ॲसिड म्हणजे HNO3 खाली येतं आणि ते सॉईलमध्ये मातीमध्ये मिसळतं अँड प्लांट यूज दिस नायट्रोजन फॉर देअर ग्रोथ. आणि मग ह्या HNO3 मधलं जे नायट्रोजन आहे मातीत मिसळलेलं त्याचा उपयोग वनस्पती करतात. वनस्पती तो नायट्रोजन वापरतात आणि त्याचा उपयोग ते त्यांच्या वाढीसाठी करतात. अशा प्रकारे आपण फिक्सेशन ऑफ नायट्रोजनच्या 2 पद्धती बघितल्या, बायोलॉजिकल फिक्सेशन ऑफ नायट्रोजन आणि ॲटमॉस्फेरिक फिक्सेशन ऑफ नायट्रोजन.